नमस्ते सर्वांना. कसे आहेत? बरे आहेत ना? बरेच असणार. तर श्री स्वामी समर्थ. आणि आजची आपली रेसिपी आहे, मी आज शेवगे शेंगा बनवणार आहे. तर ह्या मी अशा कट करून छान असे शिजून घेतलेले आहेत मीठ टाकून. आणि इथे मसाले घेतलेत रुटीनचेच. आणि इथं पेस्ट करून घेतली मी. कच्चा कांदा, खोबरं म्हणजे नारळच घेतला होता मी थोडंसं, आणि लसूण, थोडासा कढीपत्ता, अद्रक अशी पेस्ट करून घेतलेली मी याची. तर आता आपण लसूण मी घेतलं नाही ह्याच्यामध्ये, कारण लसूण मी तर वाटण्यातच घेतलेलं आहे. तर मसाले टाकून घेऊ आपण. मी त्यातच टाकलेली मसाल्यामध्ये छान तळून घेतले मसाले, सोनेरी कलर येईपर्यंत छान असं शिजून घेतो मसाला. तर छान शिजला आहे मसाला आपला. तर तेल सुकलं आहे छान असं. आपण शेंगा पण त्यात टाकून घेऊ. थोडं मीठ टाकलं मी चवीपुरतं, आणि छान असं त्याला मिक्स करून घेऊ आता आपण. पाणी टाकून घेऊ आपल्याला जेवढं लागतं तेवढं. तर आपण आता या थोड्या वेळ शिजून घेऊयाला अशाच. तर अशा खूप छान होतात, तुम्ही पण नक्कीच करून पहा. तर पाहू शकतो आपली भाजी बनवून तयार आहे शेवग्याची. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आवडत असेल माझ्या रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.